हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू BFC अकॅडमी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत 8th क्लास इंग्लिश युनिट 4.3 गोल्डन चेन या पोयमचा इंग्लिश वर्कशॉप. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओला लास्ट पर्यंत नक्कीच पहा आणि तुम्ही जर चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल किंवा चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राइब करा. सोबतच बाजूची बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ओके करून द्या. आणि या आधीची व्हिडिओ जर तुम्ही पाहिली नसेल तर वरती आय बटन शो होत असेल त्या आय बटनला क्लिक करून तुम्ही ती व्हिडिओ पाहू शकता. सो लेट्स स्टार्ट द व्हिडिओ. गोल्डन चेन वर्कशॉप. क्वेश्चन नंबर फर्स्ट. राइट द नेम ऑफ योर क्लोजेस्ट टू फ्रेंड vertically and prepare an acrostic using every letter in the name. Refer to word play on page 73. इथे या क्वेश्चन मध्ये सांगितलंय की तुमच्या सर्वात जवळच्या मित्राच्या नावाचे आपल्याला ॲक्रोस्टिक करायचं आहे. सो इथे एक एक्झाम्पल दिला आहे. रितेश नावाचं अशा प्रकारे ही ॲक्रोस्टिक केली आहे. आता आपण सचिन नावाची ॲक्रोस्टिक पाहणार आहोत. फर्स्ट आहे सिंपल, active, clever, humble, intelligent and last naughty. अशा प्रकारे हे सचिन नावाचं ॲक्रोस्टिक आपण इथे बनवले आहे. पाहूया नेक्स्ट क्वेश्चन. क्वेश्चन नंबर 2. टिक द करेक्ट बिफोर द करेक्ट स्टेटमेंट. इथे आपल्याला खाली काही स्टेटमेंट दिले आहे. ते स्टेटमेंट जर करेक्ट असेल तर त्यासमोर करेक्ट अशी टिक मार्क करायची आहे. सो फर्स्ट ए. टाइम कॅन डिस्ट्रॉय द ब्युटी ऑफ फ्रेंडशिप. हे स्टेटमेंट अनकरेक्ट आहे म्हणून आपण यासमोर टिक मार्क नाही केली आहे. नेक्स्ट आहे बी. फ्रेंडशिप कॅन नॉट बी डाउट ऑर सोल्ड. हे स्टेटमेंट करेक्ट आहे. सी. फ्रेंडशिप ब्लेंड द हँड टुगेदर. हे स्टेटमेंट इनकरेक्ट आहे म्हणून आपण इथे टिक मार्क नाही केली आहे. नेक्स्ट आहे डी. फ्रेंडशिप इज लाईक अ रियल रेअर अँड प्रिशियस ज्वेल्स. हे स्टेटमेंट करेक्ट आहे. ई. फ्रेंडशिप हॅज मोर व्हॅल्यू दॅन गोल्ड. हे स्टेटमेंट देखील करेक्ट आहे म्हणून आपण इथे करेक्ट अशी टिक मार्क केली आहे. सो अशा प्रकारे क्वेश्चन नंबर 2 हा आपला इथे कंप्लीट झाला आहे. पाहूया नेक्स्ट क्वेश्चन. क्वेश्चन नंबर 3. रीड द पोयम अँड कंप्लीट द वेब. इथे आपल्याला खाली एक वेब डायग्राम दिला आहे. ते पोयम वाचून हा वेब डायग्राम आपल्याला कंप्लीट करायचा आहे. सो इथे म्हटलं आहे फ्रेंडशिप इज कंपेअर्ड टू. फर्स्ट आहे गोल्डन चेन. नेक्स्ट प्रिशियस ज्वेल्स. नेक्स्ट आहे रेअर ज्वेल्स. प्राइसलेस गिफ्ट. स्ट्रॉंग अँड ब्लेस्ड ही. द लास्ट ब्युटी. अशा प्रकारे मित्रांनो हा वेब डायग्राम कंप्लीट करायचा होता. पाहूया नेक्स्ट क्वेश्चन. क्वेश्चन नंबर 4. से व्हाय फ्रेंडशिप इज कंपेअर्ड टू द फॉलोइंग. मैत्रीची तुलना खालील गोष्टींची का केली जाते ते आपल्याला सांगायचं आहे. सो फर्स्ट आहे ए. अ गोल्डन चेन. आन्सर. Friendship is compared to golden chain because it's link our dear friend together. B. A precious jewels. Answer. Friendship is compared to precious jewels because it grow more precious as each year pass by. C. A प्राइसलेस गिफ्ट. आणि याचा आन्सर आहे फ्रेंडशिप इज कंपेअर्ड टू अ प्राइसलेस गिफ्ट बिकॉज इट कॅन नॉट बी
doubt or sold. Question number 5. Refer to the poem and write down the 5 reasons why friendship is the best gift anyone can give you. आणि याचा आन्सर आहे, फर्स्ट इथे आपल्याला दिला आहे, इट्स ग्रो मोर प्रिशियस ॲज इच इयर प्रेस. नेक्स्ट आहे, फ्रेंडशिप लिंक्स डिअर फ्रेंड्स. थर्ड, it blinds you together with deep and true love. Fourth, it gives us rich and happy memories. 5. Friendship is a priceless gift. 6. It's help to have understanding friends. Question number 6. Write the word that go with the following. खालील गोष्टी बरोबर जाणारे कवितेतून शब्द शोधून आपल्याला इथे लिहायचे आहे. So first, precious, jewels. Next, kindred hearts. Third, happy memories. Priceless gift. Blessed tea and understanding friends. अशा प्रकारे मित्रांनो क्वेश्चन नंबर 6 हा इथे आपला कंप्लीट झाला आहे. पाहूया नेक्स्ट क्वेश्चन. क्वेश्चन नंबर 7. मॅच द लाईन विथ द फिगर ऑफ स्पीच दे कंटेन. You may also refer to word play on page 174 for help. So फर्स्ट आहे, इथे आपल्याला ज्या फिगर ऑफ स्पीच दिले आहे बी कॉलम मध्ये, त्याच्या जोड्या आपल्याला ए कॉलम मधील सेंटेन्सशी जुळवायच्या आहे. आणि अशा प्रकारे हे खाली त्याच्या आन्सर्स दिले आहे, त्या प्रकारे तुम्ही या जोड्या जुळवून हा क्वेश्चन कंप्लीट करू शकता. पाहूया नेक्स्ट क्वेश्चन. Question number 8. Think on you own and say why true friendship can be compared to the following. स्वतःचा विचार करा आणि खऱ्या मैत्रीची तुलना का केली जाऊ शकते ते सांगा आणि खालील गोष्टी पूर्ण करा. So first A, an evergreen forest. सदाहरित वन. Answer, evergreen trees in the forest are our real friend. They are never feeling friends. The forest purify our environment and save us from pollution. They provide us many useful things like fruits, woods, medicine, etc. 2. An ever flowing river. सतत वाहणारी नदी. Answer, it is a never ending friendship between man and the ever flowing river. It is a kind to all mankind. It suffers a lot to help people selflessly. It gives motherly love to people and they look upon it as a mother. 3. A rainbow after heavy rain. 3. A rainbow after heavy rain. Answer, the friendship between the rainbow and man is undescribable. After the heavy rain, the sight of rainbow give great joy and pleasure to people. The color of the rainbow refresh
dear minds, man is always eager to watch the rainbow like a cheerful friend. Question number 9. Think the develop a story that led to the conclusion a friend in need is a friend indeed. विचार करा आणि एक कथा विकसित करा जी निष्कर्षापर्यंत पोहोचते की एक मित्र गरज आहे, खरंच मित्र आहे. सो मी अशा प्रकारे ही स्टोरी इथे बनवली आहे, डेव्हलप केली आहे. तो मित्रांनो, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि अशा प्रकारे क्वेश्चन नंबर 9 कंप्लीट करू शकता. अशा प्रकारे मित्रांनो, लेसन नंबर 4.3 गोल्डन चेन या पोयमचा वर्कशॉप आपला इथे कंप्लीट झाला आहे. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि असेच नवनवीन इंग्लिशचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राइब करा. सोबतच बाजूची बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ओके करून द्या, जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल सर्वात आधी. Thanks for watching this video, friends. Thank you.